डाळ बनवून ठेवली आहे. आता मी इथे मटरची भाजी करत आहे. वरती जाते, दादा काय करतो बघायला. दादा इकडे काम करत आहे. दादा, आज आपण शेकोटी करणार आहोत. तुझं काय म्हणणं आहे? येणार आहेस की नाही मग शेकोटी करायला? मस्त बस या शेकोटी घेऊ. थंडी पण खूप आहे आज. तो आता आम्ही जेवायला जात आहोत. आम्ही म्हणजे मी आणि दादा, कारण मी आता दादाला बोलवायला आणि जेवायला येते. तो कधीच टायमावर येतो. काम काम सो इथे पण इम्पॉर्टंट आहे. सो जेवायला जाता होता तर तुम्हाला एक काहीतरी दाखवायचं आहे. मस्त आहे ना, एकदम छान. गाय आणि त्याचं एक छोटंसं वासरू, खूप छान विषय. इथे आहेत टोटल चार आहेत मासे याच्यात. मस्त वाटतं. शेकोटीची तयारी चालू होती पप्पांची. इथे मम्मी बसली, ती आजी उभी आहे. बस आजी. आजी मस्त शेकोटी घेत आहे. हे पप्पा पण घेत आहेत, मम्मी पण घेत आहे. मस्त स्वेटर विटर घालून बसलेले आहेत सगळे. दादा काय माहिती कुठे राहिला. मस्त आता शेकोटी घेतो. गाणी लावली, गाणी आलेली आहे. शेकोटी झाली, संपली. आता झोपायची तयारी.